तर आता थेट वळूया सविस्तर बातम्यांकडे. शहरातील ट्रक टर्मिनल साठी आरक्षित भूखंड बिल्डरच्या घशात घालण्याचा डाव रोशन फाळके आणि विकास पाटील गरजले. रत्नागिरी नगर परिषदेची सर्वसाधारण सभा 21 डिसेंबर रोजी होणार असून या सभेत शहरातील विविध प्रश्न चर्चेला येणार आहेत. मात्र साळवी स्टॉप येथील वादग्रस्त भूखंडाचा विषय अजेंड्यावर येणार असल्याने या संदर्भातील नूतन नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. रत्नागिरी शहरातील साळवी स्टॉप येथे असणाऱ्या ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित असलेल्या भूखंडावरील आरक्षण उठवून हा भूखंड बिल्डरांच्या घशात घालण्याचा डाव आखण्यात आला असल्याचा थेट आरोप नूतन नगरसेवक रोशन फाळके तसेच नूतन नगरसेवक विकास पाटील, वसंत पाटील आणि माजी नगराध्यक्ष तसेच नगरसेवक मिलिंद कीर यांनी केला आहे. जिल्हा मोटर असोसिएशन आणि रत्नागिरी तालुका हमाल पंचायत यांनी याविरोधात आपली भूमिका स्पष्ट केली असून मोटर मालक असोसिएशनचे सरचिटणीस रोशन फाळके यांनी याला कडाडून विरोध करत त्याचे खापर शिवसेना नगरसेवकांवर फोडलं आहे. कोणालाही कळवलेलं नाही, कुठच्याही सदस्यांना न सांगता ठराव वगैरे झालेला आहे. नगरपालिका मालक, दलाल आणि बिल्डर यांच्यामध्ये आज व्यवहार झालेला आहे. दलालाची भूमिका प्रदीप उप भांड्यासाठी यांनी घेतलेली आहे. पणकर भूमिका तेव्हा आमच्याकडे मांडलेली नाही किंवा आमच्याकडे कुठलाही प्रस्ताव नाही. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्हा मोटर मालक असोसिएशनचा सरचिटणीस या नात्याने माझा प्रकार विरोध असणार आहे आणि जर कायदेशीररित्या सगळ्या प्रकार पूर्ण होणार आणि जर इथं नाही ठराव नामंजूर केला तर आम्ही हायकोर्टात जाऊन करणार. त्याच्यात कुठची त्याच्यात कॉम्प्रोमाइज नाही, तडजोड नाही, काही नाही. ज्यांना तडजोड करायचं त्यांचं ते बघतील. आम्हाला तडजोड करायची नाही, आम्हाला जनतेचं हित बघायचं आहे. कारण आत्ता कुठचीही जागा आरक्षित नाही आहे. ज्या आहे त्या जर असे सोडवले तर जनतेने काय करायचं? गाड्या कुठे लावायचं? पोलीस येतात, पोलीस गाड्या घेऊन जातात. ट्रॅफिकवाल्यांचा त्रास, जनतेचा त्रास, मग ट्रकवाल्यांनी काय करायचं? उपाध्यक्ष म्हणत असेल ही जागा विका तर उपयोग काय आहे? आताला जी घडी तोंडावर बोट घालून बसतात ते आता तुमची सत्ता आले तर असे कृपया बसू नका. जनतेचं कल्याण करा, नाही तर हा ठराव आला राहुल पंडितला सांगणार वर्ण तयार करा तसं करू नका. आमचा विरोध असेल नगरपालिकेत कुठचाही अनुचित प्रकार आम्ही घडून देणार नाही. आमचा कायम विरोध असेल आणि याच्याकडे आमदार साहेबांना आमची विनंती आहे की लक्ष द्यावं. कारण सेनेमध्ये आता निष्ठावंत सैनिक राहिले नाही असं मला वाटतं. यावेळी माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक मिलिंद कीर यांनी बोलताना यापूर्वी ट्रक टर्मिनलचा विषय सभागृहात चर्चेसाठी आला होता त्यावेळी शिवसेनेने त्याला कडाडून विरोध केला असल्याचं म्हटलं आहे. सर्वसाधारण सभा होते रत्नागिरी नगरपालिकेमध्ये आणि त्या सभेमध्ये 119 नंबरला आरक्षण क्रमांक 117 जे आपल्याकडे ट्रक टर्मिनल म्हणून आहे आणि ते ट्रक टर्मिनलचं आरक्षण मागील सभेमध्ये आम्ही नामंजूर केलं होतं. त्यावेळेला शिवसेनेच्या पक्षाने आमच्या पक्षाने व्हीप बजावला होता आणि त्यावेळेला सभासद संपूर्ण सभासदांनी त्याला विरोध केला होता आणि तो सदन तो ठराव जो होता तो नामंजूर झाला होता. आणि नामंजूर झाल्यानंतर आता शासनाकडून तो पुन्हा ठराव की नगरपालिकेने काउन्सिलने मंजुरी घ्यावी आणि जे मुख्याधिकाऱ्यांना अधिकार दिलेले आहेत डेव्हलप करण्याचे तर त्यांनी त्याला परवानगी द्यावी अशा पद्धतीचा तो विषय सभागृहामध्ये उद्याच्या 21 तारखेला आलेला आहे. आणि अशा विषयाला जिल्हा मोटर मालक संघाच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी त्याचप्रमाणे तालुका हमाल पंचायतच्या अध्यक्ष आणि संपूर्ण सभासदांनी त्या विषयाला पूर्णपणे कडाडून विरोध केलेला आहे. त्याच्याबाबत संपूर्ण नगरपालिकेमध्ये आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देखील दिलेलं आहे. आणि आमच्या सगळ्यांचं, मी स्वतः शिवसेनेचा नगरसेवक आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी मिळून की ह्या ठरावाला विरोध केलेला आहे. रत्नागिरी हमाल पंचायतीचे अध्यक्ष वसंत पाटील यांनी देखील आपला विरोध नोंदवला. या कुटील कारस्थानामध्ये कोण आहे हे सर्व श्रुत आहे, मात्र आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आहे. कोणत्याही परिस्थितीत हा भूखंड बिल्डरांच्या घशात जाऊ देणार नाही. वेळ पडल्यास उच्च न्यायालयात दाद मागू असं रोखठोक प्रतिपादन केलं आहे. मोटर मालक उपाध्यक्ष बंडेश्वर साळवी हे उपाध्यक्ष आहेत पण ते आम्ही सदस्य आणि अध्यक्ष जो विचार करतो त्या बाबतीत कुठलाही ते विचार न करता मूक गिळून गप्पा आहेत. आणि आम्हाला बाहेरून असं समजतं की ते सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये निम्मी जागा बिल्डरला देण्याच्या संदर्भामध्ये त्यांचं सहकार्य मोलाचं आहे असं आम्हाला कळतंय. म्हणून आम्ही आज ही पत्रकार परिषद आणि जनतेपर्यंत हा सगळा प्रश्न पोहोचावा हा आमचा उद्देश आहे. म्हणून आम्ही तुमच्याबरोबर ही चर्चा आणि हा संवाद करीत आहे. आता या भूखंडाचा श्रीखंड कोण खाणार याकडेच रत्नागिरीतील जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. कारण एकदा जर का हा भूखंड बिल्डरांकडे गेला
तर रत्नागिरी शहरात दुसरा एवढा मोठा भूखंड उपलब्ध नसल्याने या भूखंडावरच ट्रक टर्मिनल साकारण्यात यावं अशी ठाम भूमिका यावेळी मांडण्यात आली।